वैभव निश्चित मिळू शकता. त्यासाठी भाग भांडवल जसे सरकारान दिवचे त्याच प्रमाणे आमची विनंती भागधारकांक सध्या जे भागधारक असतात सुमारे लाखापेक्षा जास्त असतात की विद्यमान भागधारकांनी सुद्धा या बँकेचे भाग भांडवल घेवचे. लाख सव्वा लाख भाग म्हणजे भांडवल जे आपले शेअर होल्डर जे असतात त्या सगळ्यांचे मिळून आज जवळजवळ 27 कोटी भाग भांडवल आमच्याकडे असतात. कोणाचे 5,000 जर अनेक जर 5,000 इन्व्हेस्ट केले शेअर भाग भांडवल करून तर ताबडतोब हे भाग भांडवल दुप्पट जातले. आणि त्या आधाराचेर आम्ही गोवा सरकाराक विनंती करू शकता की आम्ही 25 कोटी घातल्यात. मूळ 25 अधिक 25 50 आमच्या हातात. तुम्ही निदान 50 तरी दिया.